नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. आता आपण पाहणार आहोत महाफास्ट 100 बातम्या. शिंदे फडणवीसांसोबत बैठक झाल्यानंतर अजित पवार गटाची प्रफुल्ल पटेलांच्या निवासस्थानी बैठक. दादा गटाला 60 ते 65 जागा मिळणार असल्याची सूत्रांची माहिती. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीचं आज राज्यभरात धरणं आंदोलन. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनाची कृती समितीची मागणी. एसटी कर्मचाऱ्यांचं आजपासून बेमुदत आंदोलन. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत उद्या सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री शिंदे संध्याकाळी 7 वाजता बैठक घेणार. कामगार संघटनांच्या कृती समितीसोबत बैठक घेणार. एसटी आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांची उदय सामंतांसोबत फोनवरून चर्चा. सामंतांची एसटी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत थोड्याच वेळात बैठक. नाशकात एसटी कर्मचाऱ्यांचा संप. नाशिक डेपोमधून सकाळपासून बस वाहतूक बंद. पगारवाढ, पेन्शनसह इतर मागण्यांसाठी आजपासून एसटी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप. अहमदनगरमधील श्रीरामपूरमध्ये लाल परीला ब्रेक. जिल्ह्यामध्ये सर्व डेपो एसटी कामगारांचा संपामध्ये सहभाग. अंतिम इशारा देऊनही मागण्या मान्य न झाल्यानं कामगारांचा संप. अमरावती जिल्ह्यामधील एसटी सेवा सुरळीत सुरू. एसटी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीकडून आंदोलनाची घोषणा. मात्र अमरावतीमध्ये संप नाही, कर्मचारी केवळ धरणं आंदोलन करणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही एसटी कर्मचाऱ्यांचा संप. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे अनेक बस डेपोमध्ये थांबून एसटी कर्मचारी संपावर गेल्यामुळे प्रवाशांचे हाल सुरू. अकोल्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारला संप. आगारातून एकही बस सुटली नाही. विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचं राज्यभर आंदोलन. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यामधील 9 डेपोमधील बस सेवा बंद. 3,000 कर्मचारी संपावर, प्रवाशांची मोठी गैरसोय. लातूर जिल्ह्यामधल्या 5 एसटी आगारामधील 2,500 कर्मचारी संपावर. विद्यार्थी आणि प्रवाशांची तारांबळ. भंडारा बस स्थानकावरील प्रवाशांना संपाचा फटका. शासनाकडून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र होणार. नागपुरातील गणेशपेठ बस आगारामधून सकाळपासून अनेक बसेस सुटल्या नाहीत. केवळ रात्री मुक्कामी असलेल्या बस सोडण्यात आल्या. बसेस बंद असल्यानं कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचे हाल. कोकणामधील एसटी कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी. गुहागर, दापोली, खेड डेपोमध्ये 100% बंद, तर चिपळूणमध्ये बंदला संमिश्र प्रतिसाद. पुण्यामधल्या स्वारगेट बसस्थानकामधून जाणाऱ्या गाड्या बंद. 500 कर्मचारी संपावर. एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारल्यानं प्रवाशांचे मोठे हाल. मुंबईच्या परळ डेपोमध्ये सद्यस्थितीमध्ये प्रवाशांची ये जा सुरू. मुंबई सेंट्रल वगळता इतर डेपोमध्ये आंदोलनाला अल्प प्रतिसाद. कल्याणच्या विठ्ठलवाडी आगारामधील एसटी कर्मचारी संपावर. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये जाणाऱ्यांच्या आगारामध्ये गर्दी. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे गावी जाणाऱ्यांचे हाल. मालवण पुतळा प्रकरणातील आरोपी वर्षा बंगल्यामध्ये तर नाहीत ना, सोबत फोटो असलेल्यांनी शिल्पकारांना लपवलं तर नाही ना, राऊतांचा सवाल. शिल्पकार जयदीप आपटे अजूनही फरार. जयदीप आपटेचा शोध घेण्यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांकडून 7 पथकं तयार. मोदी अमित शहांच्या जीवावर अजित पवारांनी काकांचा पक्ष चोरला. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करा, संजय राऊतांचा घणाघात. मुंबई विमानतळावरील शिवरायांच्या एका पुतळ्याची विटंबना. लाडक्या उद्योगपतींनी शिवरायांच्या पुतळ्याचा अपमान केला, संजय राऊतांचा आरोप. उद्योगपतींचे बाउन्सर आमच्या कार्यकर्त्यांवर धावून गेल्याचाही राऊतांचा आरोप. शरद पवारांचा कोल्हापूर दौऱ्याचा दुसरा दिवस. समरजित घाडगे आज संध्याकाळी 6 वाजता पवार गटामध्ये प्रवेश करणार. कागलमध्ये समरजित घाडगे विरुद्ध मुश्रीफांमधील लढत जवळपास निश्चित. आज फक्त ट्रेलर. येणाऱ्या काळामध्ये शरद पवारांचा दबदबा सर्वांना कळेल. यंदा कागलमध्ये 100% परिवर्तन होणार, समरजित घाडगेंचं वक्तव्य. शरद पवार कोल्हापूर दौऱ्यावर. केबी पाटील आणि एवाय पाटील एकाच वेळेला पवारांच्या भेटीला. राधानगरी भुदरगडमधून लढण्यासाठी दोघेही इच्छुक. इचलकरंजीचे माजी आमदार अशोकराव जांभळेंनी घेतली शरद पवारांची भेट. जांभळेंनी 13 नगरसेवकांसह पवारांची भेट घेतल्याची माहिती. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होणार. मी मंत्री म्हणून पुन्हा येणार, हिंगोलीमधल्या नुकसान पाहणी दौऱ्यामध्ये अब्दुल सत्तारांचं वक्तव्य. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उदय सावंत भाजपचे उमेदवार असतील. ठाकरेगडाचे आमदार राजन साळवी यांचा मोठा दावा. शरद पवार गटाकडून मंत्रालयाजवळील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन. शक्ती कायदा पारित करून लागू करावा, पवार गटाची मागणी. सुप्रिया सुळेही आंदोलनामध्ये सहभागी होणार. वांद्रे विधानसभेमधील 2 महत्वाच्या नेत्यांचा आज शिंदे गटामध्ये प्रवेश. माजी नगरसेवक सलीम कुरेशी आणि ठाकरेगडाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा रात्री 9 वाजता शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश होणार. 5 सप्टेंबरला संभाजीराजे छत्रपती आणि बच्चू कडू यांच्यामध्ये बैठक. पुण्यामध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये तिसऱ्या आघाडीची चाचपणी होणार. खडसेंची रंग बदलणाऱ्या सरपटणाऱ्या प्राण्यासारखी अवस्था. एकाला प्रस्थापित केला, आता दुसऱ्याला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटलांची नाव न घेता एकनाथ खडसेंवर टीका.
सांगलीमध्ये काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून गटबाजी सुरू असल्याचं काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचं वक्तव्य. सांगलीमधल्या काँग्रेसमधील गटबाजी मागे भाजपचा हात, पृथ्वीराज पाटील यांचा आरोप. लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघावरून मवियामध्ये खदखद. लांजा राजापूर मतदारसंघावर काँग्रेसचा दावा, काँग्रेस कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार, अविनाश लाड ठाम. विधानसभा निवडणुकीसाठी मनोज सरांगेंची मोर्चेबांधणी. सरांगेंकडून पुण्यामधील 21 विधानसभा मतदारसंघांचा आढावा. समाज बांधवांशी चर्चा सुरू. अंतरवालीमधील बैठकीमध्ये भूमिका ठरवणार. सरांगेंची माहिती. राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदींचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. विविध प्रकरणांमधील गुन्हेगारांवर कडक कारवाई व्हावी, प्रियंका चतुर्वेदींची मागणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी सप्टेंबर अखेरपर्यंत मुदतवाढ. योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना मिळावा यासाठी मुदतवाढ, मंत्री अदिती तटकरेंची माहिती. बदलापूर प्रकरणाची आज हायकोर्टामध्ये सुनावणी. हायकोर्ट काय निर्देश देणार याकडे सर्वांचं लक्ष. संजय राऊत आणि आदित्य ठाकरे उद्या मराठवाडा पूर परिस्थितीचा दौरा करणार. पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं बांधावर जात नुकसानीचा आढावा घेणार. हिंगोलीमधल्या नुकसानग्रस्त भागाची मंत्री अब्दुल सत्तारांकडून आमदार संतोष बांगर यांच्यासोबत पाहणी. काल झालेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी महिलेनं सत्तारांसमोर हात जोडले. नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे लाखो हेक्टर क्षेत्राला फटका. सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, हळद पिकाचं नुकसान. अर्धापूरच्या लोणी खुर्द शिवारामध्ये फुलगोबीची नासाडी. धाराशिव जिल्ह्यामधल्या 14 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद. पावसामुळे उडीद आणि मूग पिकांचं मोठं नुकसान. लातूरमध्ये 24 तासांमध्ये 70 मिलीमीटर पाऊस. शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील मुसळधार पावसाचा शेतीला फटका. फुलंब्री तालुक्यामधल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलं. सोयाबीनसह मका पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. धाराशिवच्या येडशीमधील रामलिंग धबधबा प्रवाही. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. बीडमधल्या बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो. बिंदुसरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. तर यंदा पहिल्यांदाच बिंदुसरा नदीला पूर. धाराशिवमधील मांजरा नदीला पूर. अनेक दिवसांपासून नदी कोरडी ठाक. पावसामुळे नदी दुधडी भरून वाहू लागली. धाराशिव, बीड, लातूर जिल्ह्यांना दिलासा. सिल्लोड तालुक्यामधल्या चारनेर गावमध्ये पाण्यामध्ये वाहून जाणाऱ्या म्हशीला गावकऱ्यांकडून वाचवण्याचे प्रयत्न. खिळणा नदीच्या पुरामध्ये म्हैस वाहून जात असताना म्हशीला वाचवण्याचा व्हिडिओ व्हायरल. मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कायम. 420 पैकी 284 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. नदी नाल्यानं आलेल्या पुरानं शेती पिकांचं मोठं नुकसान. तर 2 दिवसांमध्ये पुरामुळे 6 जण वाहून गेले. नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे 2 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित. आतापर्यंत 25 जनावरांचा मृत्यू तर 1 जण वाहून गेला. नांदेड जिल्ह्यामधील असना नदीला पूर. 2 दिवसांपासून जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडून जायकवाडी धरणाची पाहणी. जायकवाडीमधून पाणी सोडण्याबाबत आज निर्णय होण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यामध्ये 36 तासानंतर पूर ओसरण्यास सुरुवात. मुसळधार पावसामुळे घरांसह शेती पिकांचं नुकसान. हिंगोलीमधील नुकसानग्रस्त भागाची मंत्री अब्दुल सत्तारांकडून पाहणी. कळमनुरी तालुक्यामध्ये सत्तारांकडून सकाळपासून पाहणी सुरू. काल झालेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. परभणी जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून 132 मिलीमीटर पावसाची नोंद. 52 पैकी तब्बल 50 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी. तर 2 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. परभणीमध्ये झालेल्या पावसाचा नागरी वस्त्यांना फटका. आमदार राहुल पाटलांकडून नुकसान झालेल्या भागाची पाहणी. सर्वतोपरी मदत करणार असल्याचं राहुल पाटलांचं आश्वासन. परभणीच्या सेलू तालुक्यामधल्या पूरग्रस्त गावांना आमदार मेघना बोर्डीकरांची भेट. तालुक्यामधल्या गिरगाव खुर्द, बोरकिनी, वाई गावांना पुराचा वेढा. पूरग्रस्त भागांना भेट देत बोर्डीकरांचा नागरिकांशी संवाद. बीडच्या परळीमध्ये सरस्वती नदीला पूर. नदीच्या पुराचं पाणी अनेकांच्या घरांमध्ये शिरलं. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यामधील नदी नाले तुडुंब. धाड नदीच्या पुरामध्ये बाईकसह चालकही वाहून गेल्याची धक्कादायक घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील खुलताबाद तालुक्यामध्ये घटना. घटनेचा व्हिडिओ मोबाईल कॅमेरामध्ये कैद. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यामधल्या 45 वर्षीय व्यक्ती पुरामध्ये वाहून गेला. शेवता गावामधील नदीला आलेल्या पुरामध्ये 45 वर्षीय व्यक्ती वाहून गेला. घटना मोबाईल कॅमेरामध्ये कैद. छत्रपती संभाजीनगरच्या वाघूर नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. पावसामुळे शेतामधली उभी पिकं झाली आडवी. बळीराजा चिंताग्रस्त.